थंडीचे दिवस सुरू झालेले आहेत आणि थंडीच्या दिवसातला अतिशय महत्त्वाचा पदार्थ आज आपण पाहणार आहोत, ते म्हणजे पौष्टिक बदामचा शिरा कसा बनवायचा ते। हा शिरा मी पारंपरिक पद्धतीने बनवणार आहे। हे 100 ग्रॅम बदाम मी घेतलेले आहेत, ते एकदा पाण्याने धुवून काढलेत आणि आता ते मी थंड पाण्यामध्ये भिजवणार आहे आणि रात्रभर ठेवणार आहे। आपण काल रात्री हे बदाम भिजवलेले होते। आता आपण या बदामावरचे साल काढून घ्यायचे आहेत। हे बदाम बी असे वरच्या साईडनी सोलले तर पटपट सोलून होतात। अशा पद्धतीने थोडंसं बदाम बोटाने जर प्रेस केला तर याचं साल पटकन निघतं। हे बदाम मी सोलून घेतलेले आहे। आपण या मिक्सरच्या भांड्यामध्ये बदाम बारीक करून घेणार आहोत। हे भांडं मी अगोदर 2-3 पाण्याने मिक्सरमध्ये पाणी फिरून 2-3 वेळा धुतलं, नंतर थोडं गरम पाणी घालून परत थोडंसं फिरून धुवून घेतलं, कारण की आतमध्ये आपण मसाल्याची भाजीचा मसाला केलेला असतो, लसूणचं काही केलेलं असतं, हिरव्या मिरचीचं काही केलेलं असतं, मग तो वास राहू नये आणि तिखटपणा राहू नये म्हणून हे भांडं मी अगदी स्वच्छ केले। या बदाम बीमध्ये मी अगदी थोडंसं, माझ्याकडे गाईचं दूध आहे, पाव कप दूध मी घातलेलं आहे आणि आता याची मी आपण जशी इडलीला पेस्ट बनवतो तशा पद्धतीची पेस्ट मी बनवून घेणार आहे। हे पहा, बदामची अगदी छान पेस्ट झालेली आहे। एखादा असा दुसरा एखादा बदाम मध्ये राहतोय तर ते आपण चेक करून घ्यायचे किंवा राहू द्यायचं तसंच, किंवा काढून घ्यायचं किंवा खाऊन घ्यायचं। पॅनमध्ये मी आता 1 चमचा तूप घेतलेला आहे। हा खूप मोठा पण नाही आहे आणि खूप छोटा पण नाही आहे, हा भाजी वाढायचा माझा मीडियम साईजचा चमचा आहे। तर जसं लागेल तसं आपण याला तूप घालू। ही पेस्ट आपण आता या तुपामध्ये घालूया आणि आपल्याला हे सगळे आता बदामची पेस्ट त्या तुपावर मंद गॅसवर, मीडियम आणि मंद गॅस, कमी जास्त गॅस करून तुम्ही हा बदामाचं पेस्ट भाजून घ्यायची आहे। थोडंसं दूध टाकून मी हे भांडं हिसळून घेत आहे। त्यामध्ये पाणी घालायचं नाही आहे आपल्याला। आता हा आपल्याला एक सतत हे हलवत राहायचं बॅटर आणि खाली लागून पण द्यायचं नाही। यामध्ये मी थोडंसं तूप घालत आहे, अगदी थोडं घातलेलं आहे। हा बदामचा हलवा करताना त्याला भाजण्याची मेहनत थोडीशी जास्त घ्यावी लागते, म्हणजे हलवा आपल्याला छान खायला मिळतो। मी हिंदीमधनं बदामचा हलवा आणि झटपट बदाम हलवा अशा 2 रेसिपी टाकलेल्या आहेत। त्या दोन्ही रेसिपी वेगळ्या आहेत। आजची रेसिपी पण करण्याची कृती वेगळी आहे। तुम्ही तीनही प्रकार पाहू शकता आणि तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला जे आवडेल त्या पद्धतीने तुम्ही हलवा बनवू शकता किंवा तिन्ही प्रकारे हलवा बनवू शकता, अतिशय छान होतो। आता आपल्या या बदाम पेस्टचा रंग बदललेला आहे, थोडासा बदामी रंग झालेला आहे आणि मी अगदी थोडंसं तूप टाकणार आहे, कारण याला ना भरपूर तूप सुटतं नंतर। अगदी थोडं एक छोटा चमचा मी यामध्ये 2दा घातलेला आहे तूप आणि थोडं खाली लागू नये म्हणून मी तूप घातलेलं आहे। तर असे हे बदाम अनेक गुणधर्मांनी युक्त आहेत। यामध्ये विटॅमिन ई आहे, झिंक आहे, कॅल्शियम आहे, मॅग्नेशियम आहे, ओमेगा 3 आहे, अशी ती बहुमूल्य पोषण तत्व असल्यामुळे हा आपल्या शरीराला अतिशय चांगला आहे। मधुमेह झालेल्या व्यक्तींनी रात्री 4-5 बदाम जर भिजवले आणि सकाळीच ते चावून खाल्ले तर त्यांची शुगर लेवल नियंत्रणात येण्यास मदत होते। एकूण बदाम हे तुमच्या पूर्ण बॉडीसाठी चांगले आहेत, तुमच्या मेंदूसाठी चांगले आहेत, तुमच्या हार्टसाठी चांगले आहेत। डॉक्टर तर हे बदाम पौष्टिक असतात त्यामुळे केव्हा खाण्याचा पण सल्ला देतात। बदामाच्या सेवनाने शरीरातले कॅलरीज कमी होतात व त्यामुळे आपलं वजन पण कमी व्हायला मदत होते। पूर्वी तर आमची आई आम्हाला 6 वाजताच पहाटे उठून हा बदामचा शिरा खाऊ घालायची। पूर्वी तर मिक्सर पण नव्हते, पाट्यावर वंट्यावर हे बदाम वाटायचे आणि मग मी विचार आत्ता करते की आई माझी किती 4-4:30लाच उठत असेल, पाट्यावर हे बदाम वाटत असेल आणि मग त्याचा हलवा करून आम्हाला 6 वाजता उठून ते बदामचा हलवा खाऊ घालायची आणि मग आम्ही परत झोपी जायचो। तर हे पहाटे जेव्हा तुम्ही खाल तर ते तुमच्या जास्त अंगी लागतं। आता हे बदामचं बॅटर शेकत आलेलं आहे
आपल्याला अजून थोडंसं याला बदामी रंगापर्यंत शेकून घ्यायचं आहे. आपण पाहू शकता आता या बदाम पेस्टचं बदामी कलर आलेला आहे. त्याला 20 मिनटं जवळजवळ मी मंद गॅसवर भाजलेलं आहे. कंटिन्यू याला हलवायचं आहे आणि मी हे थोडे थोडे करून पूर्ण गच्च भरून 2 चमचे तूप याला मी वापरलेलं आहे. आता याचा अक्षरशः घरात घमघमाट सुटलेला आहे. हा बदामी होऊपर्यंत आपल्याला भाजायचा आहे. मी बऱ्याच जणांचं पाहते थोडासा कच्चा असेल तेच दूध टाकून शिरा तयार करतात, पण तसं नाही आहे. खरा शिरा हा बदामी रंगावर भाजल्यावरच तयार होतो. तुम्ही जर हे वेळ असेल तेव्हा भाजून जरी असा ठेवला तर केव्हाही पटकन गरम दूध टाकून आणि साखर टाकून हा शिरा तयार करू शकता. हे पहा, मी थोडे माझ्याकडे केशर होतं ते दुधामध्ये थोडंसं केशर काड्या घालून घेतलेल्या आहेत. तुमच्याकडे असेल केशर तर घाला, नाही घातलं तरी काही अडचण नाही आहे. आणि बरेच जण यामध्ये इलायची पावडर पण घालतात, पण मी इलायची पावडर घालतच नाही कारण याचा असाच बदामचा स्वाद खूप छान लागतो. आता आपण गॅस थोडा बंद करा किंवा चालू राहू द्या. हे मग भरून मी दूध यामध्ये गरम उकळलेलं दूध आहे ते सावकाश त्यामध्ये मिक्स करत आहे. आता जसं आपण रव्याचा शिरा करतो नंतर पाणी किंवा दूध घालून शिजवतो तसाच हा शिरा नंतर असा दुधामध्ये शिजवायचा आहे, म्हणजे तो अजून खव्यासारखा खमंग होतो. आता हे केशरचं दूध पण मी यामध्ये घालत आहे. यामध्ये आपल्याला कोणताही फूड कलर घालायचा नाही आहे. मंद गॅसवरच तुम्हाला हे सगळं शिरा शेकायचं आहे. आता मी दूध टाकलेलं आहे. तुम्हाला जर कमी वाटत असेल तर तुम्ही नंतर पण त्यामध्ये थोडंसं दूध टाकू शकता. माझ्याकडे गाईचं दूध होतं, तुमच्याकडे जर अवेलेबल असेल किंवा तुम्हाला आवडत असेल तर म्हशीचं टाकलं तरी चालेल. मी आता याच्यावर झाकण ठेवते, याला 2 मिनटं वाफ येऊ देऊ. साधारण मी हा 1.5 मग दूध गरम करून टाकलेलं आहे. मी यावर 2 मिनटं झाकण ठेवून त्याला वाफ आणून घेतली. नंतर झाकण काढून मला हलवत होते. आता हा आपल्याला थोडासा हलवून घ्यायचा आहे. आता हा घट्ट झालेला आहे आणि आपण आता 1 वाटी बदाम घेतलेले होते. आता मी थोडीशी कमी साखर घेतलेली आहे. तुम्ही अगदी वाटी गच्च भरून पण घेऊ शकता, पण गरज नाही आहे. काय होतं आजकाल मुलांना फार गोड पण आवडत नाही, मग त्यामुळं मी तरी पण त्यामधली एवढी साखर ठेवलेली आहे. पाहते गरज असेल तर मागणं मी टाकणार आहे. तुम्ही पाहू शकता की याला आपलं टाकलेलं तूपसुद्धा सुटायला लागले. खरं याला म्हणतात बदाम हलवा. पहा किती सुंदर कलर आलेला आहे बदामी. फक्त तुम्हाला एक थोडे पेशन्स ठेवण्याची गरज आहे. तुम्हाला मंद गॅसवर भाजण्याची मानसिकताच पाहिजे तर तुमचा बदामचा शिरा अतिशय सुरेख होतो आणि तुम्ही करताल आणि मला नक्कीच त्याचे आपले अभिप्राय कळवताल अशी आशा आहे. आपला हा हलवा आता अतिशय सुंदर तयार झालेला आहे. खमंग वास येतो आहे. मला आशा आहे तुम्हाला हा माझा बदामचा हलवा केलेला नक्की आवडेल. तुम्ही माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. माझ्या प्रतिभा फिरोदियाज किचन चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा, म्हणजे माझी नवीन रेसिपी आपल्याला समजेल. तर आपले खूप खूप धन्यवाद.